सकाळच्या सप्तरंगमध्ये मी एक पाक्षिक सदर लिहायला घेतलेला आहे, शब्द मैफल या नावाने. आणि गेला भाग तुम्ही वाचलात, त्याच्याबद्दल खूप मला प्रतिक्रिया मिळाल्या, प्रतिसाद चांगला मिळाला, याबद्दल मी आभारी आहे. आणि आता याचाच दुसरा भाग. मला असं वाटलं की या जोडीला आपण एक व्लॉग किंवा एक पॉडकास्ट सुरू केला तर मग सांगीतिक संदर्भ त्याच्यातले जास्त तपशीलवार मी सांगू शकेन, त्याच्याबद्दल बोलूही शकेन. थोडीशी जी शब्दमर्यादा असते त्याच्या पलीकडे जाऊन काही बोलता येतं, गाता येतं. तर या वेळचा विषय आहे परवरदिगार. या प्यास अपनी अब्र करम से बुझाइए, या खुद पहाड़ काट के दरिया निकालिए. या प्यास अपनी अब्र करम से बुझाइए, या खुद पहाड़ काट के दरिया निकालिए. सज्जाद बाकर रिझवी यांचा हा शेर आहे. काय की प्रतिभा ही काही सर्वसामान्यपणे आढळणारी गोष्ट नाही. फार म्हणजे फारच कमी लोक ज्यांना आपण प्रतिभावंत म्हणू असे असतात. काही चांगल्या कलाकारांना या प्रतिभेचा स्पर्श अधूनमधून होतो. काही जणांना एखादाच वेळी होतो, काही जणांना तो होत नाही, पण एक प्रतिभेचं ओझरतं दर्शन त्यांना घडलेलं असतं. पण प्रतिभा म्हणजे जीनियस या अर्थी प्रतिभा ही एक चंचल स्वामिनी आहे. जीनियस इज अ फिकल मिस्ट्रेस. आणि त्यामुळे अगदी मोठ्यातला मोठा प्रतिभावान सुद्धा तिच्या मर्जीची खात्री देऊ शकत नाही. सज्जाद बाकर रिझवी यांचा हा शेर जो आहे तो एका वेगळ्या संदर्भात आहे. पण समजा आपण अब्रे करम याचा अन्वयार्थ दैवी देणगी किंवा प्रतिभा असा लावला तर मात्र या शेराला एक वेगळाच अर्थ प्राप्त होतो. काय आहे की दरवेळी या दैवी मेघाच्या मेहरबानीवर सृजनाची तहान भागेल अशी शाश्वती देता येत नाही. आणि मग हे सृजनजल आपल्याला प्यायचं असेल तर मग डोंगरच खणावा लागतो आणि ते पाणी आपल्यापर्यंत आणावं लागतं. आणि मग यासाठी त्या नदीचं मूळ शोधत जाणं हे अपरिहार्य होतं. मी काही दैववादी नाही. मला सुचणाऱ्या चाली कुठल्या तरी दैवी योजनेअंतर्गत मला सुचत असतील असं मला कधी वाटलं नाही. जे ऐकलंय, ज्या सुरांचे, ज्या संगीताचे माझ्यावर संस्कार झालेत, तेच सूर पुन्हा थोडंसं रूप बदलून माझ्या संगीतात उमटतात, अशीच कायम माझी धारणा राहिली आहे आणि बहुतेक राहील. आणि म्हणूनच त्या अर्थाने मी स्वतःला प्रतिभावान मानत नाही. कारण प्रतिभावंत कलाकार मी पाहिलेले आहेत, त्यांना त्यांच्या सुचण्याचा ओघ पाहून मी स्तिमित झालेलो आहे. मला या अब्रे करमवर अवलंबून राहता येत नाही. जी मेहनत घ्यावी लागते ती घ्यावीच लागते. पण कधी कधी असं होतं, क्वचित प्रसंगी, की तो डोंगर खणत खणत आपण जातो तेव्हा एखादा ढग हा त्या कातळातच रुतून बसलेला आहे आणि त्यापासून प्रेरणा मिळते. तिथे दैव किंवा दैवी देणगी या गोष्टीचं एक पुसटचं दर्शन होतं आणि दैव या गोष्टीवर संभ्रम कायम राहतो.
मग अनेकदा असं होतं की कालांतराने आपलीच एखादी चाल ऐकताना आपल्याला असं वाटतं, अरे ही आपणच केली का चाल, का कोणीतरी आपल्याकडनं करवून घेतलेली आहे. हा वरकरणी विनयशील असा वाटणारा विचार, पण खोलात शिरलं तर थोडासा अहंकारी पण आहे तो विचार. कारण आपल्यावर कुणाची तरी मर्जी आहे, आपल्यावर कुणाचं तरी वरद असतंय, असं त्याच्यात जरा अभिप्रेत आहे. पण दरवेळी दैव आपल्या पदरात अशी अख्खीच्या अख्खी चालच टाकेल असं नाही. एखादी खूण, एखादा दुवा, एखादी दिशा ही आपल्याला कुठलं तरी इन्स्पिरेशन सुचवतं, कुठलं तरी इंट्युशन जाणवून देतं. आणि मग पुढे डोंगर खणणं त्याच्या पुढचा, हेही फार जिकिरीचं काम आहे असं वाटत नाही, आणि तोही एक आनंददायी प्रवास होतो, असं मी काही वेळा अनेकदा अनुभवलेलं आहे. तर बालगंधर्व चित्रपटाच्या वेळची ही कथा आहे. ध्वनिमुद्रणाचं काम हे नितीन देसाईंच्या स्टुडिओत सुरू होतं, आणि त्या स्टुडिओला लागूनच त्यांचं ऑफिसही होतं, जिथे दिग्दर्शक रवी जाधव आणि पटकथाकार अभिराम भडकमकर हे चित्रपटाच्या पटकथेवर आणि संवादांवर काम करत बसायचे. एकदा दुपारी मला रवीनी बोलावणं धाडलं आणि असं सांगितलं की या चित्रपटामध्ये एक असा प्रसंग आहे जिथे एक नवीन गाणं करण्याची गरज आहे. कारण चित्रपटात जवळपास 20 बालगंधर्वांचीच पदं होती, पण एक नवीन गाणं इथे करायचं आहे. आणि तो प्रसंग अभिरामने मला समजावून सांगितला. तो असा होता की बालगंधर्वांच्या उतारवयात त्यांची अत्यंत विपन्न अशी अवस्था झाली होती. म्हणजे चर्नी रोडला साहित्य संघामध्ये नाटक असलं तर त्यांच्याकडे फक्त एका वेळेच ट्रॅमनी जाण्याचे पैसे असायचे, म्हणून ते एक वेळ कुठला तरी चालत जायचे आणि एक वेळ ट्रॅमनी यायचे. इतकी विपन्न अवस्था. अशा या विपन्न अवस्थेत ते असताना एकदा त्यांना भोरच्या महाराजांचा निरोप आला की भोरला या. बालगंधर्वांचा असा समज झाला की आपल्याला कार्यक्रमासाठी बोलवत आहेत, म्हणून ते तिथे गेले. पण जाऊन पाहतात तर तिथे ना श्रोते ना साथीदार. याचा खुलासा भोरच्या महाराजांनी केला. ते म्हणाले, नारायणराव, तुम्ही संगीताची, रंगभूमीची खूप सेवा केलेली आहे, आणि यासाठी आता तुम्ही विश्रांती घ्यावी आणि आम्हाला तुमचा सत्कार करण्याची संधी द्यावी, म्हणून मी तुम्हाला इथे पाचारण केलंय. बालगंधर्व चाणाक्ष होते. त्यांच्या लक्षात आलं की लोकांमध्ये होतो तो सत्कार, एकट्यामध्ये होते ती मदत. एकेकाळी 1.5 लाख रुपयाची मदत नाकारणारे स्वाभिमानी बालगंधर्व, त्यांना जेव्हा भोरच्या महाराजांनी 500 रुपयाची थैली आणि एक पश्मिन्याची शाल दिली असेल, तेव्हा त्यांच्या स्वाभिमानी मनाला किती यातना झाले असतील याचा आपण फक्त अंदाजच लावू शकतो. पण बालगंधर्व हे कोणाला दुखावणाऱ्यातले तर नव्हतेच, आणि भोरच्या महाराजांनी ही सुद्धा आपलेपणानेच हे केलं होतं ही त्यांना जाणीव होती. म्हणून त्यांनी 500 रुपयाची थैली घेतली, पश्मिन्याची शाल घेतली, आणि पुन्हा तसेच पुण्याकडे भोरच्या महाराजांनी त्यांना गाडी दिली. ते निघाले. वाटेत शिवापूरच्या दर्ग्यावर ते थांबले. अशी कथा आहे की वाटेत ते शिवापूरच्या दर्ग्यावर थांबले आणि तिथल्या दर्ग्यावर त्यांनी ती पश्मिन्याची शाल चढवली आणि तिथल्या एका फकीराला त्या 500 रुपयाची थैली त्यांनी देऊन टाकली. जसे रिकाम्या हाती ते भोरला गेले होते तसेच रिकाम्या हाती परत ते आले, एकही पैसा न घेता. रवी जाधवच्या मनात होतं की इथे बालगंधर्वांची कलेप्रती जी श्रद्धा आहे, त्यांचं कलेप्रती जे तत्वज्ञान आहे, ते एका गाण्यात इथे प्रतिबिंबित व्हावं. त्यांनी मला 2 गाण्यांचे संदर्भ दिले. एक खेळ मांडला नटरंग मधलं, आणि दुसरं पिंजरा मधलं कशी नशिबान थट्टाज मांडली. या 2 गाण्यांचे संदर्भ मला रवीने दिले होते.
काय करावं, कुठलं गाणं करावं, कसं, असं चर्चा सुरू असताना माझ्या मनात एक विचार आला आणि मी सहज तो बोलून दाखवला. मी म्हटलं की दर्ग्यावर गाणं सुरू होत आहे तर एखादी कव्वाली केली तर. अभिराम आणि रवी यांनी एकमेकांकडे एक कटाक्ष टाकला आणि अभिराम म्हणाला की मला कल्पना आवडली आहे, पण बालगंधर्वांच्या चित्रपटात कव्वाली. अभिरामचा रुख कशाकडे होता हे आम्हाला तिघांनाही कळत होतं, कारण बालगंधर्वांच्या संगीताचे चाहते नाहीयेत, भक्त आहेत. त्यांच्या संगीतावर लोकांना प्रेम नुसतं नाहीये तर श्रद्धा आहे, आणि या श्रद्धेला तडा जाता कामा नये असं आम्हालाही वाटत होतं. त्यामुळे कव्वाली घ्यायची का नाही त्याच्यात, असा एक प्रश्न पटकन सगळ्यांच्या मनामध्ये मी बोलून गेल्यावर आला. मी म्हटलं याच्यावर आपण विचार करू, तडकाफडकी निर्णय नको घ्यायला, आणखीन काही सुचतंय का बघू. स्वानंद किरकिरे गाणी लिहिणार होता चित्रपटाची, मग त्याप्रमाणे स्वानंदला सांगू असं मी म्हटलं. त्या दिवशी मी फेसबुकवर एक पोस्ट टाकली की थिंकिंग ऑफ डुईंग अ कव्वाली इन द मूवी बालगंधर्व. तासाभराच्या आतच अत्यंत टोकाच्या प्रतिक्रिया आल्या की तुम्ही बालगंधर्वांच्या संगीताला गालबोट लावणार, इथपासून कृपया असलं काही करू नका हो, असे सल्ले पण आम्हाला दिले गेले. आणि मी विचारात पडलो, कारण नुसतं इच्छा दर्शवली किंवा मानस एक आपला सांगितला तर इतक्या टोकाच्या प्रतिक्रिया येत होत्या. कव्वाली केली तर काय होईल या विचाराने मी जरा अस्वस्थ झालो. म्हटलं ठीक आहे, निर्णय घेऊया. त्या संध्याकाळी मी रत्नागिरीला निघालो, कारण दुसऱ्या दिवशी माझा एक कार्यक्रम होता तिथे. रत्नागिरीला खूप उशिरा पोचलो. रात्री सगळे सहकारी झोपले आणि मी मात्र मला झोप येईना, म्हणून रवींद्र पिंग्यांचं निवडक रवींद्र पिंगे हे पुस्तक मी वाचत बसलो. त्याच्यात बालगंधर्व आणि गोहरबाई यांच्या नात्यावर एक चंद्रास्त नावाचा फार सुरेख लेख आहे. तो लेख वाचता वाचता एका शब्दावर माझी नजर अडली आणि मी थबकलो. ती ओळ अशी होती की गोहरबाईंना बालगंधर्व गोहर बाबा म्हणायचे आणि बालगंधर्वांना गोहरबाई परवरदिगार म्हणायच्या. परवरदिगार म्हणजे परमेश्वर. माझ्या मनात विचार आला की खरोखर दैव ज्याच्यावर प्रतिभा बनून प्रसन्न झालेली आहे तेच दैव प्रार्थनाचं स्वरूप धारण करतं आणि अशा विपन्न अवस्थेपर्यंत एखाद्या कलाकारांना आणतं. दैवाचेच दोन चेहरे. आणि माझ्या मनात तो परवरदिगार शब्द हा सुरात फिरायला लागला की परवरदिगार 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 परवरदिगार. पहाटेचे 3 वाजले होते. मी हे मोठ्यांदी गाऊ शकत नव्हतो, पण माझ्या डोक्यात ते सगळं फिरायला लागलं होतं चक्र. आणि मला असं वाटायला लागलं एक छोटासा का होईना पण एक साक्षात्कार असा झाला की कव्वालीच बरोबर आहे. आणि याला कारण होती. स्वतः बालगंधर्वांनी कधी कुठलाही संगीत प्रकार उमऱ्याबाहेर ठेवला नाही. त्यांनी त्याचा स्वीकारच केला. म्हणजे नेसली पितांबर जरी ग, नेसली पितांबर जरी या लावणीतला त्यांनी एक घरंदाज रूप देऊन वद जाऊ कुणाला शरणा ग, वद जाऊ कुणाला शरण हे रूप दिलं त्यांनी. हमसे न बोलो राजा जी, हमसे न बोलो या ठुमरीचं नाही मी बोलत नाथा, नाही मी बोलत हे केलं. इतकंच नव्हे तर
शंभो शिवहर करुणाकर हे विश्वेशा गौरी शिवहर शंभो. ही चाल त्यांनी ब्रिटिश बँड पथकातून घेतली होती. आणि मला असं वाटलं की ज्या कलाकारांनी कुठल्याही संगीत प्रकाराला उपरं मानलं नाही, तिथे आपण कव्वालीशी हा भेदभाव का करतोय? बालगंधर्वांच्या चित्रपटामध्ये कव्वाली का येऊ शकत नाही? आणि ती काही बालगंधर्व गाणार नव्हते, ती मागे एक बॅकग्राऊंडला चालणार होती. आणि माझं ठरलं की कव्वालीच बरोबर आहे, पण तो परवरदिगार हा शब्द समजा त्या दिवशी कुठल्या तरी दैवी योजनेच्या अंतर्गत मला कळला नसता तर हे कधीही माझ्या डोक्यात आलं नसतं. मला एक कथा आठवली जयदेवाची. जयदेव गीतगोविंद लिहित होते आणि त्यांनी एक श्लोक लिहिला ज्याच्यात कृष्णाच्या दृष्टिकोनातून राधेच्या वक्षस्थळाचं वर्णन केलं होतं. तो श्लोक लिहिल्यानंतर जयदेव एकदम चमकले आणि त्यांनी तो तसाच श्लोक अर्धवट सोडला. ते पान फाडून फेकून दिलं त्यांनी. कारण त्यांना असं वाटलं की परमेश्वर एखाद्या स्त्रीचा इतका शारीर विचार करेल? आपल्या हातून काहीतरी पाप घडलंय या भावनेने ते खोलीच्या बाहेर आले. त्यांनी त्यांच्या पत्नीला सांगितलं की मी नदीवर जातोय आंघोळ करायला, आणि ते निघून गेले. त्यांची पत्नी परत कामात गर्क झाली, पण काही क्षणातच तिला ते घराच्या दिशेने नदीकडून परत येताना दिसलंय. ते म्हणाले मला काहीतरी सुचलं, ते मी लिहून जातो. आणि ते आत गेले. दरवाजा त्यांनी आतनं बंद करून घेतला. पत्नी पुन्हा कामात व्यग्र झाली. एक प्रहर उलटला आणि स्वयंपाकघराच्या खिडकीच्या बाहेर तिने नजर टाकली. एक थोड्या वेळाने तर जयदेव परत त्या नदीच्या दिशेनेच घराकडे येत होते. तिने जयदेवना विचारलं, अहो कधी गेलात तुम्ही? जयदेव जरा रागवूनच तिला म्हणाले, अगं तुला सांगून नाही का गेलो की मी नदीवर जातोय आंघोळ करायला? ती म्हणाली, हो पण तुम्ही काही क्षणात परत आलात आणि लिहायला बसलात ना, तुम्हाला काहीतरी सुचलंय म्हणून दार लावून घेतलं तुम्ही. दोघांची नजर त्या बंद दरवाजाकडे गेली आणि दोघही त्या दिशेने धावत सुटले. तो दरवाजा उघडला. आत कोणीही नव्हतं, पण जयदेवने सकाळी फाडून फेकून दिलेला श्लोक पुन्हा तसाच्या तसा त्या चौरंगावर ठेवला होता. कुणाच्या आयुष्यात जयदेव बनून ते दैवत, प्रतिभा, तो परमेश्वर येत असेल, माझ्या आयुष्यात पिंग्यांचा परवरदिगार हा शब्द बनून तो आला आणि त्यांनी दिशा दाखवली. त्या दिवशी सकाळी मनाच्या इंद्रायणीत बुडवलेला जो विचार होता तो या पिंग्यांच्या परवरदिगार या शब्दाने तरंगत तरंगत परत वरती आला. पहाटेचे 3 वाजले होते. मला जे सुचलं होतं ते कुणाला सांगू शकत नव्हतो. तांबडं फुटायची वाट बघत होतो आणि ते फुटता क्षणी मी मुंबईला स्वानंद किरकिरेला फोन लावला आणि माझा विचार सांगितला. स्वानंदनी नुसताच त्याला दुजोरा दिला नाही, तर दुसऱ्या दिवशी तासाभरात त्यांनी हे अख्खं गाणं लिहून काढलं आणि त्याच्या पुढच्या तासाभरात मी त्याला चाल लावली होती. त्या दिवशी नितीन देसाईंच्या स्टुडिओमध्ये कुठल्या तरी एका रोलची लुक टेस्ट होती आणि आमचा स्टुडिओ ते मेकअप रूम म्हणून वापरत होते. आम्हाला बसायला जागा नव्हती. मी, माझा सहाय्यक आदित्य ओक, नितीन देसाई, महेश लिमये, रवी जाधव, अभिराम भडकमकर, हे सुबोध भावे, स्वानंद किरकिरे, विभावरी देशपांडे, हे सगळे त्या दिवशी आले होते आणि जागा नव्हती, त्यामुळे मी जिन्यामध्ये बसलो होतो आणि त्या जिन्याचाच एक ॲम्फी थिएटर आम्ही केला होता की मी खाली बसलो होतो, वरती पायऱ्यांवर हे सगळे लोक बसले होते आणि जी चाल सुचली होती ती मी त्यांना तिथे ऐकवली.
ये आफताब ये माहताब ये कायनात सब तेरा, शोहरत का ताज गुरबत की गाज सुरताल साज सब तेरा, तेरा तुझे मैं सौंप दूं कुछ भी नहीं है अब मेरा, परवरदिगार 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 परवरदिगार। हे गाणं झालं, सगळ्यांना आवडलं. आदित्य ओक आणि प्रसाद साष्टे या माझ्या सहकाऱ्यांनी अत्यंत अप्रतिम असं संगीत संयोजन या गाण्याचं केलं. शंकर महादेवन अतिशय जीव ओतून ते गाणं गायला. चित्रपट प्रदर्शित झाला, पण एकानेही इथे कव्वाली काय आहे की हे गाणं कशाला केलं असं एकाही व्यक्तीने म्हटलं नाही. प्रत्यक्ष चाल नाही, पण या चालीकडची जी दिशा होती, या गाण्याकडची जी दिशा होती, ती दैवाने दाखवली, यात काही शंका नाही. कधी कधी डोंगर खणणं हे अपरिहार्यच असतं, पण कुठल्या डोंगराच्या पायथ्यावर कुदळ मारली की पाणी निघेल हेही कोणाचा तरी करम असल्याशिवाय साध्य होत नाही. तुम्हाला हा भाग आवडला असेल तर हा आपल्या आप्तेष्टांबरोबर मित्रांबरोबर जरूर शेअर करा. परवरदिगार हे पूर्ण गाणं ऐकण्यासाठी खाली लिंक दिलेली आहे, त्याच्यावर तुम्ही क्लिक करा. या लेखाची लिंक सुद्धा मी खाली दिलेली आहे, तोही नक्की वाचा. आपल्या आप्तेष्टांबरोबर मित्रांबरोबर तोही शेअर करा. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा असं सांगायचं असतं, म्हणून मी सांगतोय. पुढच्या लेखाबरोबर आणि पुढच्या व्लॉग बरोबर आपण लवकरच भेटू. तोवर नमस्कार.